श्री कुलस्वामिनी रिअल इस्टेट महाराष्ट्र, गोवा, गुजरात येथे उपलब्ध. बंगला, हॉटेल, फ्लॅट, प्लांटेशन याकरिता लागणारी जमीन खरेदी विक्रीबाबत मार्गदर्शन. पत्ता B02 धैर्यशील प्राईड, तळमजला, कुडाळ. संपर्क 9146 35 53 33 किंवा 9422 43 48 34. राज्यात सध्या अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस होतोय. या मुसळधार पावसामुळे नद्या नाले तुडुंब भरून वाहत आहेत. पावसामुळे निसर्गाचं सौंदर्य खुललंय. त्यामुळे अनेक जण पर्यटनालाही प्राधान्य देत आहेत. मात्र पावसाळी पर्यटनाचा केंद्रबिंदू असलेल्या आंबोली धबधब्याच्या ठिकाणी होणाऱ्या हुल्लडबाजीमुळे आंबोली नाहक बदनाम होते. पावसाळ्यात विविध धबधब्यांवर पर्यटकांची मोठी गर्दी असते. त्याचप्रमाणे सिंधुदुर्गच्या आंबोली धबधबा येथे देखील पर्यटकांनी भेट दिली होती. त्यात काल रविवार असल्यानं धबधब्याचा आनंद घेण्यासाठी पर्यटकांनी मोठी गर्दी केली होती. पावसाळी पर्यटनाचा केंद्रबिंदू असलेला आंबोली धबधबा हुल्लडबाजीमुळे बदनाम होत चाललाय. असा प्रकार काल समोर आलाय. त्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी देखील झाली होती. मात्र याच कोंडीत दुचाकीवरून हुल्लडबाजी करणारे चांगलेच आपटले. तर एका तरुणांच्या गटानं भर रस्त्यात डान्स करत पर्यटकांना वेठीस धरलं. सिंधुदुर्ग पोलिसांनी वेळीच अशांना रोखण्याची गरज पर्यटकांमधून व्यक्त होते. याची एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण कोकणशाहीच्या स्क्रीनवर पाहू शकतो. या विकृतीला सिंधुदुर्ग पोलिसांनी वेळीच आवर घातला तरच आंबोली पर्यटनाचं नाव बदनाम होण्यापासून वाचू शकतं. ब्युरो न्यूज, कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.